नमस्कार, नमस्कार। आज आपण देहरे इथे विश्वासराव जाधव साहेब यांच्याकडे आलो आहोत। इथे त्यांचे चिरंजीव माझ्याबरोबर आहेत। साधारणतः 2 महिन्यापूर्वी जाधव साहेबांना आपण इन्फ्लक्स नॅचरल लॅब सुपरक्रॉप आणि ऑलराऊंडर ही 2 उत्पादन दिली होती। तर त्यांच्या माध्यमातून जे आलेले रिझल्ट्स आहे ते आपण त्यांच्या मुलाकडून जाणून घेऊ। नमस्कार, नमस्कार। तुमचं नाव काय? माझं नाव अक्षय। अक्षय, अक्षय, तुम्ही जे कांद्याला वापरलं तुम्ही स्वतः इथे होते का त्यावेळेस? हो। बरं, तुम्हाला काय काय फरक जाणवतोय? कांद्याला वापरल्यापासून आम्ही काय केलं, याचा रिझल्ट जाणण्यासाठी 2 ठिकाणी, एक दे दंड याच्या उजव्या बाजूनी सोडून दिलं, डाव्या बाजूनी मारलं। बर, त्यात फरक असा जाणवला, कांद्याचे शेंडे करपलेले नाहीत, कुठे जळालेले नाहीत। अच्छा। उजव्या साईडचे कांदे पिवळे पडलेले। बर, ज्या ठिकाणी मारलेले तिथे काळे बोर कांदे हिरवेगार, पुन्हा गाभ्यात फरक झालेला आहे, गाभा हा जाड झालेला आहे, जेथे मारलेला नाही गाभा हा जाड झालेला आहे, आणि जेथे मारलेला नाही तेथे गाभा पिवळा पडलेला आहे। त्याच्यामुळे या औषधाचं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपयोग करा असं मला वाटतंय, कारण कांद्याची उंची कमीत कमी 20 ते 25 सेंटीमीटर इतकी झालेली आहे, आणि जे ते मारलं नाही तिथे ते आणखी 15 सेंटीमीटर उंची आहे। बरं, आपण ते दोन्ही फरक बघूया। तुम्ही मला हे दाखवताय, हा जो एरिया आहे आपण तिथे मारलाय का? हो। बरं, म्हणजे तुम्ही आता हे गाभावर दाखवताय का? हो। बरं, आणि जिथे वापरलेलं नाही आहे, एवढ्या लहान वयात तुम्हाला बरीच माहिती हो? लहानपणापासून शेती। अच्छा, लहानपणापासून शेती करताय। बरं, इकडे आपण वापरलं नाही, नाही तर हे आता सगळं पिवळं झालंय। हो। बरं, आणि जिथे वापरले ते तुम्ही म्हणताय हिरवं आहे, पण जरा दाखवता का प्लीज? हो, बघा, म्हणजे कुठलंही बघितलं चालेल ना? हो, बघा। हे अच्छा, तुम्ही ते शेंडे म्हणले म्हणजे काय? शेंडे म्हणजे वरच। अच्छा, ही उंची तुम्ही सेंटीमीटर मोजली ना? हो। बरं बरं, मग तुम्हाला हा जो रिझल्ट मिळाला आहे त्यात तुम्ही समाधानी आहात? हो। वडिलांना देखील आनंद झालाय? हो। धन्यवाद।